तुमचा लॅपटॉप स्क्रीन तोडला. आता आजोबा सर्च कसा करतील, ईमेल कसा पाठवतील आणि आपल्या सोबत व्हिडिओ चॅट, न्यूज कशा वाचतील, ब्राउझिंग आणि ऑनलाईन शॉपिंग बोल कसा करतील आजोबा? एक मिनिट. अगं हा लॅपटॉप नाहीये, टाईपरायटर आहे. इट्स नॉट द सेम. आमच्या काळात हाच होता. आजोबा तुमच्या काळात पार्लेजी कसं होतं? जीनियस बदलत आहे. पार्लेजी आजच्या डिजिटल जीनियस साठी. सॉरी शानू, मी उगाचच तुझ्यावर संशय घेतला.